म्हापशें बस स्टँडाचेर बिगर गोंयकारांच्या वाडपी झोपडपट्ट्यांचेर बेगीनूच कारवाय जातली. कदंब महामंडळाक तशी सुचोवणी दिल्ली आसा अशी माहिती म्हापशेचो आमदार आनी उपसभापती जोशुआ डिसूजान दिली. चवथी कडेन बस स्टँडाची ही सुवात पार्किंगे खातीर वापरतले अशें जोशुआन सांगलें. These are traditional people, traditional squatters, not traditional in any other sense, traditional squatters. ते मडगांवच्यान म्हापसा येता, म्हापसासान पणजे वयता, पणजेच्यान परत फोंड्या वयता, ते भोंवत आसता सगळे कडेन. I have instructed PI as well as the chairperson of Mapsa Municipal Council along with the CO to clear that area. Council has also taken a resolution की थंय चवथीक खातीर पार्किंग करचें म्हणून. I think that note, that resolution has gone to KTCL and they are undertaking parking in that area for the Ganesh festival. So that parking will continue further on till the bus stand movement takes place. चवथीच्या फाटभुंयेर सांखळे बाजारांत व्हडा प्रमाणांत गर्दी जावपाक लागल्या. ताका लागून येरादारीची कोयणी जाता. हो प्रश्न सुटावो करपाच्या हेतान सांखळे बाजार ते पणजे वचपी रस्तो बंद करपाचो निर्णय सांखळे पालिकेन घेतला. बाजारांतल्यो सगळ्यो नो एंट्री सक्तीन बंद करतले. बाजाराक येवपी लोकांनी रस्त्याचेर मदींच गाडयो पार्क करच्यो न्ही अशें आवाहन नगराध्यक्ष रश्मी देसाई हिणेन केलां. जी विठ्ठलापूर आमची जी ब्रिज आहे विठ्ठलापूर टू बायपास बिल्डिंग जी आमची आता नवीन आम्ही जी आमचं एक शॉर्टकट वे टू बिर्डीला जायचा जो आमचा रस्ता आहे तो आम्ही पुढच्या 4 दिवस म्हणजे सॅटर्डे टू ट्युजडेपर्यंत म्हणजे पुढच्या 4 दिवस आम्ही तो बंद ठेवणार. कशाला जी चतुर्थीचा बाजार जी सगळी आमची इकडे तयारी केलेली आहे चतुर्थीच्या बाजारानिमित्त ट्रॅफिक कंजेक्शन होऊ नये म्हणून हा आम्ही एक काउन्सिलतर्फे डिसिजन झालेलं आहे. एक सॅटर्डे संडे आणि मंडे 3 दिवस तो रस्ता आमचा बंद राहील. तसंच सार्वजनिक गणेशोत्सवाचा एक आम्हाला रिक्वेस्ट होता की 9वा दिवस आणि 10वा दिवस 11 दिवस आमचा हा गणेश उत्सव असल्यामुळे 9वा दिवस एक तिकडे बक्षीस वितरण समारंभ होईल आणि 10वा दिवस आमचा विसर्जनाचा आणि चतुर्दशी दिवशी 9वा आणि 10वा दिवशी पण आम्ही तो रस्ता बंद ठेवण्यात येणार. एक सर्वांना एक विनंती आहे की ह्याचा एक दखल घेऊन तो एक सगळ्यांनी दखल घ्यावा की ह्या एक 3-4 दिवस आमचा तो कंप्लीट रस्ता आम्ही तो बंद असणार आणि याचा सगळ्यांनी नव्हतं. ह्या बाजाराच्या ह्याच्या गणेश चतुर्थीच्या निमतान हांगा मोठ्या प्रमाणात उलाढाल जाता. लोक खूप प्रमाणात येतात आणि ट्रॅफिकची आमकां थोडी खूप प्रमाणात प्रॉब्लेम जाता. त्या खातीर आमी ह्या चतुर्थीच्या निमतान थोडे डायवर्शन केलां गाडयांचें की जो एंट्री जाता विठ्ठलापुरासून जी गाडयो येतात आणि ताकाच आमी एक लिंक रोड आसा म्हणजे तो बिर्डेसून पणजे वचपाक तो लागीं पडटा पण त्या रोडार ट्रॅफिक वाडटा. त्यामुळे मार्केटांतल्या लोकांक गर्दी असल्या कारणान ती अडचण जाता आणि सबंद ट्रॅफिक जाम जावन गोंधळ जाता. तो जावचो न्ही म्हणून हेच्या चतुर्थीच्या निमतान आमी थोड्यो रोड्स हें करून दवरल्यात की ट्रॅफिक आमी तेतून डायवर्स केल्या भायर वचपाची आनी बिड्डेसून ज्यो येणाऱ्यो त्यो माळवंदरसून भायर वचपाच्यो आनी हे रोड आमी ब्लॉक करतले.